बाप्पा गणरायाचे आगमन जेवढे आनंददायी असते तेवढाच आनंददायी सोहळा बाप्पा गणरायाला निरोप देतानाचा असतोच। बाप्पा गणरायाच्या विसर्जन सोहळ्याच्या वेळी सर्वच कशी आनंदात न्हावून गेल्यागत असतात आणि म्हणूनच बाप्पा गणरायाचा विसर्जन सोहळा उत्साही आनंदी वातावरणात सर्वत्र साजरा होतो। असाच आनंदी सोहळा साजरा झाला वणी तालुक्याचे उकणी गावात बाप्पा गणरायाला निरोप देतानाचा। बाप्पा गणरायाच्या विसर्जन सोहळ्यातील गावकऱ्यांचा उत्साह शिगेला पोहोचला होता। गावातील बेधडक गणेश मंडळाचा धडाकेबाज तर न्यू फ्रेंड्स गणेश मंडळाचा फ्रेंडली वातावरणात विसर्जन सोहळा संपन्न झाला। बघूया आवाज माझाचे प्रतिनिधी मनोज खाडे यांचा विशेष वृत्तांत। गणपती बाप्पा मोरया। माझ्या देवाचं
नादला रे गणपती बाप्पा मोरया. अरे तुम्हाला सनबर्न आवडतं पण आम्हाला आमच्या बाप्पाचं आगमन आवडतं.